गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी राधा गया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्र सहित कुर्यात सदा मंगलम. एवढ्या नद्या ज्या आहेत पवित्र नद्या, त्या सर्वांचा उल्लेख जो आहे तो या श्लोकामध्ये आहे. अशा या सगळ्या नद्यांचा आपण वंदन करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आपण आता नदीच्या तीरी पोचलेले आहोत. सगळ्यांनी आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. आपण प्राणायाम करायचा आहे. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम्. जय सच्चिदानंद. आज आपल्यामध्ये विधी करण्यासाठी उपस्थित आहेत श्रीयुत राजेश गावकर, सरपंच विलेज पंचायत मळकर्णे, सुदेश भंडारी, प्रेसिडेंट श्री हिमडेश्वर सिद्धेश्वर देवस्थान सांगे, स्वप्नेश नाईक, प्रेसिडेंट सिद्धेश्वर सांस्कृतिक मंच सांगे आणि गोवा फायनान्स डिपार्टमेंटचे अधिकारी संजय नाईक इथं विधी करण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत. आज पत्रकार बंधूंपैकी ANI ची टीम आज इथं आपला कार्यक्रम सर्वदूर पोहोचवण्यासाठी आलेली आहे. अनिल संधीजी ANI चे इथे उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत. त्यांना सप्रेम जय सच्चिदानंद. आपला कार्यक्रम जो आहे आस्था TV, त्याच पद्धतीनं राष्ट्र TV आणि इन गोवा या सर्व चॅनल्सवरती लाईव्ह होतो आहे. याचीही सर्वांनी नोंद घ्यावी. आपला हा कार्यक्रम जे डिजिटल माध्यमातून बघतायत त्यांचंही स्वागत. त्यांनाही सप्रेम जय सच्चिदानंद. आपल्या या सगळ्या चॅनल्सना सनातन वैदिक हिंदू धर्माचा हा विधी सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नरत आहेत. मग ते ANI असो, प्रुडंट असो, इन गोवा असो किंवा प्रायम असो, राष्ट्र TV असो, आस्था असो, भजन असो, अशी ही वेगवेगळी नॅशनल आणि आपल्या जी स्थानिक जेवढे म्हणून चॅनल्स आहेत किंवा न्यूजपेपर्स आहेत त्या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. कारण त्यांच्यामुळे हा सनातन धर्माचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य जे आहे ते वाढतो. जोरदार टाळ्यांनी त्यांना सर्वांना आपण अभिनंदन करायचं आहे. आता आपल्या विधीकडे वळूया. आपण नदीच्या तीरी बसलेले आहात. इथे पहिल्यांदा आपण भस्म धारण करायचं आहे. सर्वांनी आचमन करा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. उत्सर्जनांगत्वेन सर्वस्सह गणस्नानं करिष्ये. पळीवर पाणी सोडा. आपो इष्टे चित्रचेन स्नात्वा आचम्य उत्सर्जनांगत्वेन भस्म स्नानं करिष्ये. पाणिनेन भस्ममादाय. आपल्या डाव्या हातावरती भस्म घ्या. तुम्हाला भस्म दिलेला आहे तो भस्म घ्या. त्याच्यामध्ये पाणी मिक्स करा. ओम ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम. आणि पाणी मिक्स केल्यानंतर तो भस्म जो आहे संपूर्ण आपल्या हातावरती तो आलोड्य म्हणजे ढवळून घ्या. आणि पाणी आणि भस्म एकत्रित झालेलं आहे ते या कानापासून त्या कानापर्यंत आपण सगळ्यांनी आपल्या कपाळावरती हे भस्म जे आहे ते लावायचं आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
आपल्या तोंडाला थोडा भस्म लावा. ओम अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरहेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. हृदये आपल्या हृदयाला भस्म लावा. ओम वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः. गुह्ये गुप्त भागावरती भस्म लावा. ओम सद्यो जातं प्रवद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः. भवे भवेनादि भवे भवस्ववान् भवोद्भवाय नमः. दोन्ही पायांना भस्म लावा. अग्निरिति भस्म वायुरिति भस्म जलमिति भस्म स्थलमिति भस्म व्योमिति भस्म सर्वगुं भवामिदं भस्म. ओम या सगळ्याचा अर्थ हा आहे की आपलं शरीर सुद्धा एक दिवस अशाच प्रकारे भस्म होणार आहे. म्हणून हा भस्म जो आहे तो आम्हाला आठवण करून देतो की तुम्ही जोपर्यंत शरीरामध्ये परमेश्वर आहे तोपर्यंत या तुमच्या चैतन्याची उपासना करा आणि आपल्या जन्ममरणाच्या या फेऱ्यातून मुक्त व्हा. कारण शेवटी हळूहळू हळूहळू क्षीयते ती शरीर, हे शरीर जे आहे ते एक ना एक दिवस असंच माती मोल होणार किंवा त्याचा भस्म होणार आहे. यासाठी हे भस्म जे आहे ते आपण सगळ्यांनी स्मरण करण्यासारखं आहे. असं हे भस्म जे आहे ते ओम नमः शिवाय असं म्हणा आणि सगळ्या अंगाला भस्म लावा. ओम मानस्तो केलनाये मान आयो मानो घोषु मानो श्वेशरीरः वीरान् मानो रुद्रवावितो वाडीर्विष्मन्तस्सर्वितो हवामहे सर्वाङ्गे विलिप्य. ओम नमः शिवाय. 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 सगळ्या अंगाला भस्म लावा. आता आपल्याकडे पंचगव्य दिलेलं आहे. ते पंचगव्य आपल्या हातावरती घ्या आणि ते पंचगव्य जे आहे ते सगळ्या अंगाला आपण ओम नमः शिवाय म्हणून लावायचं आहे. ओम गंधद्वारांधुराधर्षाण्यपुष्टांगरेषिणीं ईश्वरीं सर्वभूतानान्तमिहोपवेश्यम् अग्रमग्रं चरन्तीनाम् ओषधीनां मने मने तासां वृषभपत्नीनां पवित्रं कायशोधनं तन्मे रोगांश्च शोकांश्च नुदगोमय सर्वदा. भगवते गोमाता की. सगळ्या अंगाला आपण गोमय म्हणजे आपल्या मृत्तिका स्नान जे आहे त्याच्या अगोदर हे गोमय स्नान येतं. हे पंचगव्य जे आहे ते आपण आपल्या संपूर्ण अंगाला लावून घ्या. त्यानंतर आपल्या हातामध्ये मृत्तिका दिलेली आहे त्या मातीला आपण आपल्या डाव्या हातावरती घ्या. जसं भस्म घेतलं तसंच ते डाव्या हातावरती घेऊन त्यात थोडं पाणी मिक्स करा आणि तेही तसं ढवळून घेऊन आपल्या संपूर्ण अंगाला ही माती लावा. माती ही उपयोगी नव्हे तर ती आपली माता आहे आणि या आईला आपण आपल्या शरीरावर धारण करायचं आहे. कारण या मातीमध्ये सगळ्यात चांगला गुण काय आहे तर ती क्षमावती आहे, माफ करते. अशी ही माती आपण पाण्याने भिजवून आपल्या संपूर्ण अंगाला विलेपित करा. गोम सहस्राक्षसहस्राक्षसहस्रपाद सर्वोऽयं विश्वतो वृतवाक्यतिष्ठतजाङ्गुलं शिरसि. ॐ अक्षिभ्यां तेनासिकाभ्यां कर्णाभ्यां जुबुकादे यक्ष्मौशीर्षण्यं मस्तिष्काजिह्वाया विप्रोहामिते मुखे. ॐ ग्रीवाभ्यस्तौष्णिहाभ्यः कीकासाभ्यो अनूक्यात् यक्ष्मौदोषण्याम् अंसाभ्यां बाहुभ्यां विप्रोहामिते कंठे. ॐ आन्द्रेभ्यस्ते गुदाभ्यो
निष्ठोर्हृदयादधे यक्ष्मौ मदस्नाभ्यां यज्ञः प्लाशेभ्यो विप्रोहामि ते हृदये ॐ नाभानाभिन्नादादे चक्षुश्चित् सूर्ये सचा कवेरपत्यमारोहे नाभौ ॐ त्वमिन्द्रसदोषो समर्पये वर्षिबाह्वो वज्रौषिषान ओजसा बाह्वो ॐ सोमानौ स्मरणं कृणोहि ब्रह्मणस्पदे कक्षीवनन्तय्योषियः कक्षोः ॐ यः कुक्षिස්සो वपातामः समुद्र एव पिन्वादे पूर्वीरापो नगागुराः कुक्षोः ॐ बह्वीनां पिता पौरस्त्यपुत्रश्चिश्चाक्रोडो विधवदावगत्या विशुलिसङ्गाभृताश्च सर्वाः पृष्ठे लद्दोजय प्रसूता पृष्ठे ॐ ऊरुभ्यान्ते अष्टीवद्भ्यां पार्ष्णिभ्यां प्रपादाभ्यां यक्ष्मौ श्रोणिभ्यां वासदाद्भौ सासो विगृहामि ते ऊर्वोः ॐ मेहानाध्वं करोणालोमभ्यस्तेन खेभ्यः यक्ष्मौ सर्वस्मादात्मनस्तवयं विगृहामि ते जान्वोः ॐ एतावानस्य महिमातोच्चाय औष्टपूरुषः पादोऽस्य विश्वाः भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि पादयोः ॐ यस्य विश्वानि हस्तयोः पञ्चक्षीणां वसु स्पाशयस्वयो अस्मद्दृग्दिव्ये वाचनिर्जये हस्तयोः ॐ अङ्गादङ्गालोम्नो लोम्नो जातं पर्वाणि पर्वणि यक्ष्मौ सर्वस्मादात्मनस्तमिदं विब्रूहामि ते ॐ आता आपण सगळ्यांनी भूमी प्रार्थना करायची आहे. जमिनीवरती गंधाक्षता फूल घाला आणि तिला नमस्कार करा. ॐ भ्रूदेवी भवानक्षराणि वेशानि यच्छानश्चर्मा सप्रथाः भूम्ये नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. भूमिर्धेनुर्धरणिर्लोकधारिणी उद्रताशिवरायेण कृष्णेन शबाहुना मृत्तिकेन मे पापं यन्मया दुष्कृतं कृता मृत्तिकेन मृत्तिकेनाभिमन्त्रिता मृत्तिके देहि मे पुष्टिं त्वयि सर्वं प्रतिष्ठिता मृत्तिके प्रतिष्ठिते सर्वं तन्मे निर्णुत मृत्तिके त्वया हतेन पापेन गच्छामि परमागतिम्. या भूमी मातेला नमस्कार करा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडिले विष्णुपत्ने नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. हात जोडा, नमस्कार करा. आम्ही सकाळी उठल्या उठल्या तुला पाय लावतो. भूमी माते, मला क्षमा कर आणि तुझा आशीर्वाद माझ्यावरती सदैव ठेव, कारण माझा नाईविलाज आहे. मी काही करू शकत नाही, कारण मला चालायला पाहिजे, तरी सुद्धा मी तुला पाय लावतो. म्हणून हे भूमी माते, मी तुला नमस्कार करतो. अशा प्रकारे भूमीची प्रार्थना झाल्यानंतर तीर्थ प्रार्थना. आपण नदी असेल, समुद्र असेल, अशा या जागी आलेले आहोत, तर आपण या पाण्याची पूजा करायची आहे. आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत गोवा गव्हर्नमेंट असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी रुपेश मापसेकर, त्यानंतर शगुन धारगळकर, रिव्हर नेव्हिगेशन डिपार्टमेंटचे पांडुरंग मापारी आणि आपल्या कलंगूट पंचायतीचे पंच मेंबर प्रसाद शिरोडकर यांचं सर्वांचं स्वागत. त्यानंतर आपल्यामध्ये आहेत गणेश शिरोडकर, रिअल इस्टेट डेव्हलपर अंजुना, त्यांचंही हार्दिक स्वागत. त्यांनाही सप्रेम जय सच्चिदानंद. या विधीमध्ये विशेष पुरोहित तुमच्या बाजूला आहेत. मला अपेक्षा आहे की ते सगळे तुमच्यावरती अभिषेक करणार आहेत. त्यांनी अभिषेकाला प्रारंभ करावा. त्या संप्रोक्षण जे आहे ते तुम्हा सर्वांवरती करणारे आहेत. आपण आता सगळ्यांनी तीर्थ प्रार्थना करायची आहेत. अवतेहेण इति द्वयो राजकर्तिश्चनस्येपो वरुणस्तृष्टुप वरुणप्रार्थने विनियोगः. ॐ अवतेहेयो वरुण नमोभिरवयज्ञभिरीमहे हविर्भिः क्षयन्न समभ्यामसुरप्रजेता राजन्येन आवशिशिष्टकृतानि उदुत्तमं वरुणपाशमस्मदवाधमं विमध्यमं श्राताय नित्यव्रते तवानागसो अधीनयस्याम या प्रवतो वसिष्ठो नद्यस्य वरे तीर्था विवर्जने विनियोगः. ॐ
ॐ या प्रवतो निवता उद्वता उदन्वतेरनुदकाश्चयाः तास्मभ्यं पयसा पिनवामाना शिवा देवी राशिपदा भवन्तु सर्वानद्यो शिविदा भवन्तु इमं मे गङ्गे इति त्वयो सिन्धुश्चिप्रः प्रियमेदो नद्यो जगति तीर्थावलोडने विनियोगः ॐ इमं मे गङ्गे यमुने सरस्वती ऋतुस्तो वोषधता परुष्ण्या असिकर्या मारुतवदेवितस्तया शृणुया सुजोमया सुतासि सरिते यत्र सङ्गते तथा प्लुता सोऽदिवमुत्पादन्ति एवैतन्नवां विसृजन्ति धीरास्ते जनासो अमृतत्वं भजन्ते सागर प्रार्थना आता सगळ्यांनी हात जोडायचे आहेत आणि सागर प्रार्थना करायची आहे. हा समुद्र जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आम्हा सर्वांचं रक्षण करतो. तो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्राणवायूही देतो. तो आपल्याचं सर्वांची आपली मर्यादा सांभाळून हे सगळं काम करतो. म्हणून या समुद्र नारायणाने गोवेकरांना तर तो पैसे पण देतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी हात जोडायचे आहे आणि समुद्र प्रार्थना करायची आहेत. सागरस्वन निर्घोष दण्डहस्तासुरान्तक जगद्रक्षणनमामि त्वां सुरेश्वर इमं मन्त्रं समुच्चार्य तीर्थे स्नानं समाचरेत् अन्यथा तत्फलस्यार्थं तीर्थेषु हरति ध्रुवम् ॐ इदन्तेऽन्याभिरसमानमद्भिर्याः काश्च सिन्धुं प्रवहन्ति नद्यः सर्वो जीर्णामेव त्वचञ्जः विपापं शिरस्को भुपेत्य नदी प्रार्थना. आता आपण सगळ्यांनी जशी समुद्राची प्रार्थना केली तशी नदीची प्रार्थना करायची आहे. आपल्याकडे मोठमोठ्या नद्या आहेत त्या सगळ्यांचं स्मरण करून जशी गंगा मैया आहे, जशी यमुना मैया आहे, सगळ्या प्रकारच्या मोठमोठ्या नद्या ज्या आहेत त्या प्रकारच्या आपल्याहीकडे 2 नद्या आहेत. त्या सगळ्यांचं स्मरण करा आणि आता त्यांचंही पूजन होणार आहे. नंदिनी नलिनी सीता मालते चमलापहा विष्णुपादाब्ज सम्भूता गंगात्रिपदगामिनी भागीरथी भोगवते जाह्नवी त्रिदशेश्वरी पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्याः सरितस्तदा आगच्छन्तु पवित्राणि साधकाले सदा मम गंगा गंगेति यो ब्रूयाद्योचनानां जतैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. अघनाशने माता की जय महादयी माता की जय गंगा मैया की जय. आता सगळ्या विशेष पुरोहितांनी परत एकदा सर्वांवरती प्रोक्षण करायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी पळीभर पाणी घ्या. त्यामध्ये थोडंसे अंगठा जो आहे तो बुडवायचा आणि आपल्यावरतीच आपण पाणी जे आहे ते सिंचन करून घ्यायचं आहे. ओम आपोहिष्टाम यो भुवस्थान ऊर्जे दधातना महेरणाय चक्षसे ओम यो शिवता मोरसस्तस्य भाजयते हनाः उषरीरेव मानराः दस्वारङ्गवावो यस्य क्षयार्जुनवद आबोधनः समुद्रज्येष्ठा सलिलस्य मध्यात् पुनायानन् समुद्रार्धाय शाय पावकास्तावो देवीर्यवावन्तु या सावराजा वरुणो याति मध्ये सत्याहृदयावश्चञ्जनानां मधुच्छुदश्चायो या पावकास्तावो देवीर्यवावन्तु या सुराजा वरुणो यातु सोमो विश्वे देवाया सूर्यं मदन्ति वैश्वानरो या स्वग्निप्रविष्टसापो देवीर्यवावन्तु ॐ तरत्समन्धिधावति धारासु तस्यान्धसा तरत्समन्धिधावति पुस्रावेण वसूनां मर्तस्य देव्यवसः तरत्समन्धिधावति वस्त्रयो पुरुषन्तो रासहस्राणि दद्महे तरत्समन्धिधावति आययो त्रिंशदन्तना सहस्राणि च दद्महे तरत्समन्धिधावति ॐ एतोन्मिन्द्रौस्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुक्तैर्वावृतवांसं शुद्धाशीर्वान् ममत्तु इन्द्र शुद्धो नागाय शुद्ध शुद्धैरुदिभिः शुद्धो इन्द्राय शुद्धो ममति सौम्यः इन्द्र शुद्धो हिनोरिं शुद्धो रत्नानि दासुजे शुद्धो वृत्राणि जिघ्नते शुद्धो वाजं शिशाससि. जय सच्चिदानंद.
आपल्यामध्ये उपस्थित आहेत प्राईम टी व्हीचे रिपोर्टर संजय नाईक, त्यांचंही स्वागत. त्यांना सप्रेम जय सच्चिदानंद. ॐ हृदञ्च सत्यञ्च वेद्धात्तपसोऽध्यजायत ततो रात्र्याजायत समुद्रोर्णवः समुद्रादर्णवादते संवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधन् विश्वस्य विशतो वदे सूर्याचन्द्रमसोर्धातायत पूर्वमाकल्पयत दिवञ्च पृथिवीञ्चान्तरिक्षमसो स्वाहा. आपण आता सगळे तर्पण करणार आहोत. तर्पण करण्या अगोदर आपल्याला तीर्थ परिचय करून देतो. आपल्या या हातावरती 4 प्रकारची तीर्थ आहेत. पहिलं तीर्थ आहे हे आत्मतीर्थ आहे. कॅमेरामध्ये तुम्हाला दिसत असेल, जिथे जिथे टी व्ही आहे तिकडे हे जे आहे ते आत्मतीर्थ आहे. या आत्मतीर्थाने आपण आचमन वगैरे करतो ते हे आत्मतीर्थ आहे. त्यानंतर हे जे त्या बाजूला करंगळीच्या म्हणजे हे जे छोटं बोट आहे त्याच्या मुळाकडून जो भाग आहे त्या भागाला ऋषी तीर्थ म्हणतात. त्यानंतर ही जी टोकं आहेत बोटाची, ही बोटाची टोकं जी आहेत ही देवतीर्थ आहे. आणि अंगठ्याचा हा मूळ जो आहे याला पितृतीर्थ म्हणतात. या अंगठ्याच्या या मुळाकडून आपल्या पितरांना तर्पण होत असतं. या आपली बोटं जी आहेत त्या बोटांच्या टोकामधून देवांना तर्पण होत असतं. हे जे ऋषीतीर्थ आहे करंगळीच्या मुळाकडे, तिथून ऋषींना तर्पण होत असतं. अशा प्रकारे ही तीर्थ जी आहेत ती आत्ता आपण वापरणार आहोत. त्यामुळे जे आता आपण तर्पण करणार आहोत त्यासाठी तांबणामध्ये पाणी जे आहे ते बदलून घ्या आणि स्वच्छ पाणी जे आहे ते आपल्याला आता तर्पणासाठी वापरायचं आहे. जय सच्चिदानंद. आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत श्रीयुत राजेश नाईक, पारंपराई मडकई एक्स पंच मेंबर आहेत. त्यानंतर श्री कृष्णा नाईक पारंपई हे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. त्यानंतर श्री विनोद अहिरन असिस्टंट हेड ऑफ सिप्ला फार्मास्युटिकल्स, त्यांचंही स्वागत. त्यानंतर आपल्यामध्ये उपस्थित आहेत गणेश गावकर AE PWD पोंडा, भगवान लक्ष्मण हरमलकर माजी नगराध्यक्ष डिचोली, श्रीयुत पंकज चव्हाण असिस्टंट मॅनेजर IT डिपार्टमेंट आणि प्रीतम कल्याणकर सायंटिस्ट इन सिंजेंटा. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सप्रेम जय सच्चिदानंद. आपल्या तांबणातलं पाणी जे आहे ते बदलून घ्या. आता तर्पणासाठी स्वच्छ पाणी लागणार आहे. जय सच्चिदानंद. आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत सातेरी माऊली पंचायतन देवस्थान मोप अध्यक्ष आत्माराम परब,
सत्यवान नाईक, जयप्रकाश परब, प्रभाकर परब, सर्वांचं हार्दिक स्वागत. पूज्य महाराज जी के पावन चरणों में आज यहाँ पे विधि करने हेतु सिंजेंटा कंपनी के साइंटिस्ट प्रीतम कल्याणकर जी यहाँ पे आए हैं. उनका हार्दिक स्वागत. तत्पश्चात शिवतेज संघटना कार्यकर्ता बेलगाम संतोष जैनोजी, भुजंग चौगुले, सुहास गोरल, अमर गोरल, राजू बस्तवाड़कर, विक्राम संधी, इन सबका हार्दिक स्वागत. जय सच्चिदानंद. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. नमः पार्वती पतये हर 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 महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता तर्पणाला प्रारंभ होत आहे. आपल्या गळ्यामध्ये जे जानवं आहे त्या जानव्याला 3 पद्धतीने या तर्पणामध्ये आपल्याला वापरायचं आहे. आता जसं आहे जानवं त्या स्थितीला यज्ञोपवीती म्हणतात. काय म्हणतात? यज्ञोपवीती. मोठ्याने म्हणा. हां, हे पाठ व्हायला पाहिजे म्हणून सांगतो. आता गळ्यामध्ये डाव्या खांद्यावरती जे जानवं असतं त्याला यज्ञोपवीती म्हणतात, जसं आत्ता आहे आपलं. त्यानंतर उजव्या खांद्यावरती जानवं असतं त्याला प्राचीनावीती म्हणतात. काय म्हणतात? परत म्हणा. परत. प्राचीनावीती. तर हे जे उजव्या खांद्यावरती जानवं ज्यावेळी असतं त्यावेळी आपण पितरांना वगैरे तर्पण करतो. प्राचीनावीती. त्याला अपसव्यही म्हणतात. आणि डाव्या खांद्यावरती जानवं असतं त्याला यज्ञोपवीती म्हणतात किंवा उपवीती म्हणतात किंवा सव्य म्हणतात. तर हे डाव्या खांद्यावरती ज्यावेळी जानवं असतं त्यावेळी सगळी देवकार्य जी आहे ती करायचं असतात. उजव्या खांद्यावरती ज्यावेळी आपल्याला जानवं असतं त्यावेळी आपण पितरांचं कार्य जे आहे ते सगळं करायचं असतं. आणि आहे जानवं एक आहे. आणि असं माळा कशी धारण करतो गळ्यात त्या पद्धतीने जानवं जर ठेवलं तर त्याला निवीती म्हणतात. काय म्हणतात? निवीती. निवीती म्हणजे आता या खांद्यावरती जानवं असतं डाव्या त्यावेळी त्याला यज्ञोपवीती म्हणतात. उजव्या खांद्यावरती जानवं असतं त्याला प्राचीनावीती म्हणतात. आणि असं कंठीसारखं किंवा माळासारखं माळ जशी धारण करतो आपण तसं जानवं ज्यावेळी असतं त्यावेळी त्याला निवीती म्हणतात. ऋषींना या पद्धतीचं जानवं ठेवून तर्पण करायचं असतं. लक्षात आलं असेल. आता मला सांगा, डाव्या खांद्यावरती असलेल्या जानव्याला काय म्हणतात? काय? आवाज कमी येतो. उजव्या खांद्यावरती जानवा आहे त्याला आणि माळेसारखं किंवा आपण हार गळ्यात घालतो तसं जानवं असतं त्याला निवीती. शाबास, तुम्ही शिकलात आता सगळे, पाठ झालं तुम्हाला. अशा प्रकारे हे जे जानवं आहे ते आता आपल्या डाव्या खांद्यावरती आहे. तर आपण तर्पणाला सुरुवात करत आहोत. करूया ना प्रारंभ.
नमः पार्वते पतये हर हर महादेव. आता हे जे तर्पण आहे हे तर्पण आपण प्रारंभ करतो आहोत. एकदाच आपण तर्पण करायचं आहे. आपल्या हातामध्ये दर्भ घ्या. असा दर्भ घ्यायचा. असा आणि आपण आपल्या बोटांनी जी बोटं आहेत ज्याला देवतीर्थ म्हणतात त्या देवतीर्थाने तर्पण करायचं आहे. श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त. ब्रह्मादयो ये देवाः तान् देवान् सर्पयामि. पळीवर पाणी दर्भावरती टाका आणि देवतीर्थाने पाणी खाली जाऊ द्या. भूर्देवा सर्पयामि. भूदेवा सर्पयामि. स्वरदेवा सर्पयामि. स्वरदेवास्तर्पयामि. भूर्भुवस्वरदेवा सर्पयामि. भूर्भुवस्वरदेवास्तर्पयामि. निवेति. निविती. आता कंठीसारखं म्हणजे माळा कशी धारण करतात तसं जानवं करा. आणि आता हे जे तर्पण आहे हे ऋषींना तर्पण आहे. त्यामुळे हे जे करंगळी आहे त्या करंगुलीच्या मुळाकडून जे आहे ते तर्पण व्हायला पाहिजे. करंगळीच्या मुळाकडून तर्पण व्हायला पाहिजे या बाजूला. आणि प्रत्येक ओंजळी जी आहे ती 2-2 वेळा आपण तर्पण करणार आहोत. हे ऋषींना तर्पण आहे. कृष्णद्वैपायनादयो ये ऋषयः तान् ऋषीं सर्पयामि. तान् ऋषीं सर्पयामि. म्हणा तान् ऋषीं सर्पयामि. तान् ऋषीं सर्पयामि. भूर्ऋषीं सर्पयामि. भूर्षीं सर्पयामि. भूर्षीं सर्पयामि. भुवर्ऋषीं सर्पयामि. भुवर्षीं सर्पयामि. भुवर्षीं सर्पयामि. स्वर्ऋषीं सर्पयामि. स्वर्षीं सर्पयामि. स्वर्षीं सर्पयामि. भूर्भुवस्वर्ऋषीं सर्पयामि. भूर्भुवस्वर्षीं सर्पयामि. भूर्भुवस्वर्षीं सर्पयामि. प्राचीनाविति. आता प्राचीनाविति म्हणजे कुठल्या खांद्यावरती? उजव्या खांद्यावरती जानवं असू द्या. उजव्या खांद्यावरती जानवं असायला डावा हात जो आहे तो जानव्यातून आत काढायचा. म्हणजे ऑटोमॅटिकली उजव्या खांद्यावरती जानवं राहील. आणि आता पितरांचं तर्पण आहे म्हणून करंगळी आपल्या अंगुष्ठ जे आहे त्या अंगठाच्या मुळाकडून तर्पण करायचं आहे. सोमः पितृमां मोंगिरसस्वान नग्निस्वात्ताः कयामि. भूर्भुवस्वः पितरो तर्पयामि. भूर्भुवस्वः पितरो तर्पयामि. भूर्भुवस्वः पितरो तर्पयामि. आता आपल्या कुळामध्ये कोणीतरी आग लावून मेला असेल, स्वतःलाच त्याने आग लावली आणि असा मेला असेल, किंवा आपल्या घरातली गुरं किंवा अन्य जनावरं आपल्या घरातली जर त्यांना आग लागून मेली असेल तर त्यांच्यासाठी हे आता सगळं तर्पण आहे. अग्निदग्धाश्च ये जीवा येप्यदग्धा कुले मम भूमौ दत्तेन तोयेन नृप्तायान्तु पराङ्गदे. पळीभर पाणी जे आहे ते वायान्तु पराङ्गदे. पळीभर पाणी जे आहे ते वास घ्या आणि पृथ्वीवरती सोडून द्या.
यक्ष्मतर्पणम आपलं जानवं जे आहे हे जानवं थोडंसं पाण्यामध्ये भिजवा. आता वापरता आहात ते जानवं उपयोगात आहे, गळ्यामध्ये जे जानवं आहे ते जानवं थोडंसं कलशामधली पाणी आहे त्याच्यामध्ये बुडवा. आणि ते पिळायचं आहे आपल्याला आता थोड्या वेळाने. पण ते कशासाठी पिळायचं आहे तर आपल्या कुळामध्ये कोणीतरी असा माणूस ज्याला मुलं नव्हती आणि त्याला आता तो अपुत्र होता, त्याला मुलं नव्हती, त्याच्यासाठी आपण अशा प्रकारचं हे तर्पण करायचं आहे. ये के चास्मत्कुले जाता अपुत्रा गोत्रिणो मृताः ते गृह्णन्तु मया दत्तं वस्त्रनिष्पीडनोदकम्. अशा प्रकारे हे जे जानवं आहे ते पाण्यात बुडवा आणि असं पिळा थोडंसं. आणि ते पाणी जे आहे ते अशा या लोकांसाठी तर्पण सांगितलेलं आहे. आता जानवं जे आहे ते यज्ञोपवीती करा, म्हणजे डाव्या खांद्यावरती जानवं असू द्या. उजवा हात जानव्यातून काढा, म्हणजे ऑटोमॅटिकली जानवं जे आहे ते डाव्या खांद्यावरती राहील. आता ही सगळी नदी जी आहे या नदीला आम्ही दूषित केलं म्हणून प्रायश्चित्त म्हणून आपण सगळ्यांनी यक्ष्मतर्पण करायचं आहे. यन्मया दूषितंतोयम शारीरमलसंभवात् तद्दोष परिहारार्थं यक्ष्माणं तर्पयाम्यहम्. पळीभर पाणी जे आहे ते तांबणात टाका. नदी क्षमा प्रार्थना. आता सगळ्यांनी हात जोडा, नदीची क्षमा मागायची आहे. आम्ही आमच्या या सगळ्यामुळे आंघोळ बिंगोळ करून तुला दूषित केलं त्याबद्दल क्षमा मागायची आहे. ज्ञानतो